नमस्कार. मी भरत मुकुंद ताम्हनकर, भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत संजय वासुदेव कठाळे, ज्यांचा आपण पहिल्यांदी इंटरव्ह्यू घेतलेला आहे फर्स्ट पार्ट. त्याच्यामध्ये काही प्रश्न त्यांना विचारायचे राहून गेले होते नजरचुकीने. त्यामुळे परत आपण त्यांचा आज इंटरव्ह्यू घेत आहोत, दुसरा पार्ट त्याचा रेकॉर्ड करत आहोत. तर संजयजी, तुमचं भारत भ्रमंती चॅनलवर मी परत स्वागत करतो. नर्मदे हर. नर्मदे हर. तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे राहून गेले होते पहिल्या एपिसोडमध्ये. तर ते मला बरं. नंतर लक्षात आलं की ते विचारायचे राहून गेले. त्यासाठी मी परत तुम्हाला रिक्वेस्ट केली की आपण दुसरा पार्ट रेकॉर्ड करूया. आणि माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही परत मला वेळ दिलात, त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. तर पहिला प्रश्न माझा असा आहे, तुम्हाला तुमची बायपास सर्जरी झाली होती आणि तुमची शुगर साधारणपणे 650 होती. असं असताना परिक्रमा करताना तुम्हाला कधी त्याचा परत त्रास झाला का त्या गोष्टीचा? हो. हार्टच्या बाबतीत जर विचार कराल तर या शूलपाणी चढताना तर अनेक वेळा दम भरून येत असे, कारण खूप पहाडी भाग होता. पण मला थांबावं लागलं नाही किंवा असं काही झालं नाही. पण डायबिटीजच्या बाबतीत मात्र दोन अनुभव असे आले की मला त्याचा अनुभव आला. आणि त्यातला पहिला अनुभव होता की दक्षिण तीरावर आपण वमलेश्वरला जातो, तिथून बोटी घेतात. बरोबर. त्याच्या आधी हनुमान टेकडी म्हणून एक ठिकाण आहे. हनुमान टेकडीवरून दुपारी 4-5 जण सोबत निघालो. आता नेहमीचा माझा हे होता की मी खूप गतीने चालत असेल, समोर जायचं सगळ्यांच्या समोर. आणि त्या दिवशी माझ्या लक्षात असं आलं की मी सगळ्यात मागे जातो आणि असं का होत आहे बा, कारण मी तर समोर जातो आहे. तर मला लक्षात आलं की आपली शुगर कुठेतरी कमी झाली आहे. आणि मग आम्ही कोटेश्वर म्हणून एक ठिकाण आहे, तिथे थांबलो. आणि माझ्याजवळ एक बिस्किटचा पुडा होता. तो बिस्किटचा पुडा मी काढला, तो खाल्ला. आणि त्याच्यानंतर मग कोटेश्वराचं दर्शन घेऊन जरा वेळ जप केला ओम नमः शिवायचा. आणि त्यानंतर उठलो तर एकदम फ्रेश वाटायला लागलं. कदाचित ते डायबिटीस कमी झालं, म्हणजे शुगर लेवल कमी झाल्यामुळे झाली असेल. असाच एक प्रसंग उत्तर तीरावर अगदी अमरकंटकच्या थोड्याशा आधी एक ठाड पठाड म्हणून गाव आहे. तिथून आम्ही दुपारी जेवण करून निघालो, पुढे दमेडीला. आणि या दमेडीला आल्यानंतर मला खूप शिंका यायला लागल्या. इतक्या शिंका की शिंका दिल्या तरी थांबे ना. मग आमच्याजवळ माझ्याबरोबर विनायक कप्पा काळेबेरे म्हणून होते, त्यांची पत्नी, आणि देवराम म्हणून त्यांचे शिष्य होते. तर आम्ही चौघजण चाललेलो आहे. आणि तेव्हा प्रसंग घडला. मग त्यांनी एक मला ॲलर्जीची गोळी दिली, ती घेतली आणि आम्ही चालायला लागलो. पण पुढे इतका थकवा यायला लागला की ते बिलासपूर म्हणून पुढे गाव आलं. तिथे येईपर्यंत मी फार थकलेलो होतो. आणि तेव्हा ठरलेलं होतं की पुढे 6-7 किलोमीटरवर पटरिया नावाचं गाव आहे, तिथे सगळ्यांनी जायचं. कारण त्यांची जी पत्नी होती ती बसने पुढे निघून गेली होती. बरोबर. आणि जसं आलो तर असं वाटलं की आता आपण इथे थांबलो पाहिजे. आणि मग मी त्यांना, विनायक अप्पांना म्हटलं की आता नाही, माझ्याच्याने काही आता पुढे जाणं होत नाही, आता मी थांबतो. विलासपूर म्हणजे अगदी छोटंसं गाव, काही फार मोठं नव्हतं. पण मग तिथे एक सोनू सरपंच होते. त्यांच्या घरी मी त्यांना आसरा मागितला. तिथे एका खोलीमध्ये 10-12 लोक आधीच बसले होते. तिथे त्यांची व्यवस्था झाली होती. तर ते म्हणाले, "एक बाजूला माझी छोटी पडवी आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी व्यवस्था करतो." बरोबर. आणि मग मग त्या पडवीमध्येच ती पूर्ण बाजूनी पूर्ण ओपन होती. आणि मुख्य म्हणजे ॲक्चुअली अमरकंटकच्या आधीचा भाग म्हणजे थंडी खूप होती. पण मी थांबलो आणि हे पुढे गेले तिघजण. बरोबर. पुढे गेल्यानंतर मग रात्री मी शेवटी गोळी घेतली. त्यांनी मला थोडंसं वरण-भात खायला दिलं. अर्पण करून. मी पायाला तेल वगैरे लावलं. आणि मग मी मैयाला प्रार्थना केली, की म्हटलं, "तू इथपर्यंत मला आणलेला आहेस आणि आता एवढ्यासाठी मला कशाला थांबवते? तू मला आता कसं करून अमरकंटकला घेऊन चल." बरोबर. आणि मी झोपलो. सकाळी 5-5:30 ला जाग आली. पुढची कथा अजून एक थोडी रंजक आहे, म्हणून मी ती मुद्दामून जोडतोय त्याला. की सकाळी 5-5:30 ला जाग आली. मी उठलो, स्नान केलं आणि अगदी पूजा करून लगेच 6 ला निघालो, की बा हे माझे जे 3 सहकारी आहेत, त्यांना मी गाठू शकेन. पण गंमत अशी झाली, की मी त्या पडरिया गावात पोहोचलो आणि ते आणखीन पुढे निघून गेले होते. त्यांची माझी भेट
आता प्रश्न असा होता की पुढे जंगल होतं आणि जंगलामध्ये रस्ते माहीत नाही किंवा आपल्याला कोणतरी सोबत पाहिजे आणि अमरकंटकचं जंगल म्हणजे आपल्याला कल्पना आहे की केवढं दाट आहे. आणि अशामध्ये शेवटी पडरियाला एका ठिकाणी थांबलो. एका शेतकऱ्यांनी मला चहा दिला आणि थोडंसं मला बिस्किटे होते तेही खाल्ली आणि मग निघालो मी. तर रस्त्यामध्ये एक मुलगा मला मिळाला की बाबाजी ऐसा करो ये मैं शॉर्टकट का एक रास्ता बताता हूँ उससे आप चले जाओ. आणि मग मी चालायला लागलो. माझ्या अंगात कुठून शक्ती आली मला कळलं नाही. मी आपला झपाझप पावलं टाकतो आहे. काही पाहत नाहीये. आणि मी 2 तास कंटिन्युअस चाललो आणि मग माझ्या लक्षात आलं, की एका झाडाखाली हे तिघजण बसलेले आहेत. आणि मला एकदम आनंद झाला आणि त्यांनाही खूप आनंद झाला. त्यातल्या त्या विद्याताई म्हणून होत्या त्यांच्या, त्या म्हणाल्या, "काका मला तुम्ही आले खूप छान वाटलं" म्हणे. "मला चिंता होती" म्हणे, की तुम्ही एकटे कसा प्रवास कराल एवढ्या जंगलातला. आणि त्यांना आनंद झाला. तिथे मी थोडासा बालभोग घेतला आणि आम्ही पुढे निघालो. फेरीसेमर मग दमगडला आलो. दमगडला त्यांनी काय केलं, की दमगडला त्यांच्याजवळ 2 मॅगीचे पॅकेट होते. ते आम्ही एक कमंडलू 3 गोटे मांडले. त्याच्यावर कमंडलू ठेवला आणि त्यांनी तिथे त्या हापशीच्या जवळ त्यांनी मॅगी केली. आम्ही चौघांनी खाल्ली आणि मग पुढे काय होतं, की दमगडला 2 रस्ते होते. एक पहाडाहून वरती जायचा डायरेक्ट अमरकंटककडे आणि खालून एक रस्ता होता. तर आम्ही खालचा रस्ता निवडला कारण तिथून मैयाचं पात्र जे छोटं पात्र ज्याला म्हणतात, ते सगळं त्या जंगलातून होतं. आणि त्या जंगलात जसा प्रवेश केला आणि असं वाटायला लागलं, की अक्षरशः मैया मला चालवते. ते माझ्या अंगात कुठे शक्ती आली आणि काय झालं ते मला आम्ही कपिल झाडापर्यंत पोहोचलो. तो पहाड उंच होता, पण असा खूप दमलो आहे आणि मला काही त्रास झालाय असंही जाणवलं नाही आणि सहज आम्ही त्या कपिल झाडापर्यंत पोहोचलो आणि संध्याकाळी मग आम्ही अमरकंटकला सहज पोहोचलो. बरोबर. असा छान अनुभव होता त्यातला. तरी म्हणजे तुम्हाला शुगर डाऊन झाली तरी सुद्धा मैयानी तुम्हाला व्यवस्थित अमरकंटकपर्यंत पोहोचवलं असं. हो, हो. बऱ्याच लोकांचे मला फोन येत असतात. त्यांना नर्मदा माईची पूर्ण परिक्रमा करायची असते, परंतु पायी करणं त्यांना शक्य नसतं. तर त्यांच्यासाठी उत्तम असा पर्याय आहे की त्यांनी बसनी परिक्रमा करावी आणि बसनी परिक्रमा करण्यासाठी उत्तम पर्याय आहे ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स ही कंपनी. ठाण्यातील दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्स हे बसनी नर्मदा माईची शास्त्रोक्त पूर्ण परिक्रमा आयोजित करतात. निवासाची व भोजनाची अतिशय उत्तम व्यवस्था असते. ज्यांनी पण आत्तापर्यंत दोस्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे परिक्रमा पूर्ण केली आहे माईची, त्यांच्याशी मी स्वतः बोललेलो आहे. त्यांचे अनुभव अतिशय चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा या सुविधेचा लाभ घेऊ शकता. त्यांचे फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तसेच या व्हिडिओमध्ये पण देणार आहे. त्यांना फोन करून तुम्ही तुमच्या परिक्रमेबद्दल त्यांच्याशी बोलू शकता. तसेच ते इतरही सहली आयोजित करतात, त्यांची पण विस्तृत माहिती त्यांना तुम्ही फोन करून घेऊ शकता. समुद्र प्रवासातला काही अनुभव त्याविषयी तुम्ही काय सांगाल? समुद्र जेव्हा आपण पार करतो विमलेश्वरला, हो, तर तेव्हा त्या हो. अनुभवाविषयी काय सांगाल? समुद्र प्रवासाविषयीचा एक छान अनुभव असा आहे, की आता मी मगाच्या पहिल्या याच्यामध्ये सांगितलं होतं, की आम्ही वमलेश्वरला रात्री पोहोचलो. तिथे बरोबर. मग आम्ही त्या नावाला पैसे दिले नावेसाठी आणि त्यांनी सांगितलं पहाटे 3:30ला तुम्ही तयार राहा. बरोबर. आता रात्री 400-500 लोक तिथे होते आणि मोठ्या मोठ्या बस भरून येत होत्या, कोणी मोठ्या गाड्या भरून येत होत्या आणि त्याच्या गोंगाटामध्ये झोपच लागली नाही. आणि 3:30ला उठलो. 3:30ला उठलो आणि आम्ही चालायला लागलो. म्हणजे रस्ता होता. त्या रस्त्याने निदान 3-4 किलोमीटर चाललो आणि चालल्यानंतर मग तिथे पोहोचलो. इतकी थंडी होती, की अंगामध्ये पूर्ण गरम कपडे घातले होते. थंडी खूप वाजत होती. मग एकाने शेकोटी पेटवली होती तिथे त्यावर आणि मग भरती आल्यानंतर मग त्या नावा लागतात तिथे. कारण भरती आल्याशिवाय त्या खाडीमध्ये नावा नाही लागू शकत. बरोबर. त्यांनी असे प्लॅटफॉर्म तयार केले त्याच्यामधनं चढवून जायचं असतं. तर बरोबर जशी भरती आली त्यांनी आवाज दिला समंदर आया रे नाव में बिठाव. आणि मग हळूहळू त्यांनी नावामध्ये एकेकाला बसवायला सुरुवात केली. जवळपास 8 नावा तिथे आमच्या एकत्र होत्या. आणि मग खाडीतून बाहेर निघत आमच्या नावा अगदी भर समुद्रात आल्या आणि अंधारच होता. सकाळी 6 वाजले होते. पण बाहेर फार धुकं आणि असंच वातावरण होतं.
आणि जशी समुद्रामध्ये गेली तशा नावा एकदम खूप हुसकायला लागल्या. भरतीमुळे लाटा उंच उचलायला लागल्या. इतकं उसळायला लागलं की अशी नाव अशी पूर्ण तुटून जात असेल आणि खालच्या बाजूला गड्डा पडत असेल आणि वरती पाणी एकदम उसळलं की ते अंगावर येत असेल पूर्ण आणि त्यांनी अजून थंडी वाजायची. म्हणजे लोकांना भीती वाटायला लागली की नाव समजा उलटून गेली हम्म. तर काय केलं आपलं? पण शेवटी नर्मदे हरचा जप केला, ओम ओम नमः शिवायचा जप केला. असा 1.5 तास आमचा तो खेळ चालू होता. म्हणजे मनामध्ये विचार थोडी बहुत भीती होती, पण जप चालू होता आणि जवळपास 7 वाजले आणि मग आम्हाला थोडंसं दिसायला लागलं. तेव्हा लक्षात आलं, की आता आपण आता बरोबर चालू आहे. मग कुठेतरी जहाजं दिसायला लागली. मग त्या मिठी तलाईच्या तिथली जी मोठ्या-मोठ्या इंडस्ट्री होत्या त्या दिसायला लागल्या. मग आम्ही तिथे सगळ्यांनी मग व्हिडिओ कॅमेरे चालू केले, घरच्यांशी बोललो. तर घरच्यांच्या लक्षात आलं, की बापरे! केवढ्या लाटा उसळतात आणि हे त्यातून चालले आहे. पण त्यात एक समाधान त्यांचं होतं, की आपला माणूस जरी त्यात चालला तरी आपला जिवंत आहे आणि आपल्याला दिसतोय. ते एक समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं. ही एक महत्त्वाची गोष्ट. 9 वाजता, 9:15 वाजता आम्ही जवळपास तिथे आमच्या नावा तिथे पोहोचल्या आणि जसं जमिनीवर पाय ठेवला आणि एकदम मनामध्ये भावना आल्या, त्या धरणी मातेला नमस्कार केला आणि श्लोक म्हणला, "समुद्र वसने देवी पर्वतस्थ नमंडले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पाद स्पर्शम क्षमस्वे." की तुझ्या शरीरावर जो पाय ठेवलाय तो मला क्षमा कर. तो जो आनंद चेहऱ्यावर होता तो अवर्णनीय होता. बरोबर. तर समुद्र प्रवास पण तुमचा निर्विघ्न पार पडला आणि बरेचसे लोक त्या समुद्र प्रवासात घाबरतात कारण तो समुद्रात अशीच ती नाव अशी भरपूर हलते आणि हो, कारण हो. ती नदी आणि समुद्राचं मिलन असल्यामुळे तिकडे जास्त हलते ती आणि त्यामुळे बरेचसे लोक तिथे घाबरतात. परिक्रमेमध्ये साधू संतांकडनं काय शिकवण मिळाली त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? साधू संतांबद्दल बोलायचं झालं तर काही वेळा आपल्याला असं वाटतं की साधू संत म्हणजे काय हे आपले भगवे कपडे घातलेले किंवा एक लंगोटी लावलेले अ, असतात. दिसायला दाढी वाढलेली आहे, केस वाढलेले आहे. ते शहरी वातावरणाच्या दृष्टीने फार काही चांगली नसते. पण बरोबर. आतून ते त्यांच्यामध्ये जे तेज असतं ते आपल्याला लक्षात येतं. बरोबर. आम्ही डब्बू नावाच्या गावामधून सकाळी निघालो. माझ्याबरोबर दत्ताजी शिंदे म्हणून माझे एक मित्र होते आणि माझ्या आधी माझ्याबरोबर असणारे दोघं जण जे होते दापके, ते आदल्या दिवशी थोडे पुढे गेले होते आणि मग संध्याकाळी पोहोचले तिथे त्यांनी ते जे महंत होते, त्यांनी या दोघांना स्वयंपाक करायला सांगितलं होता, की तुम्ही स्वयंपाक करा आणि ते बाहेर गेले. आम्ही नंतर पोहोचलो तिथे. मग त्यांचा स्वयंपाक चालू होता. तिथे त्यांचे शिष्य होते, त्या त्यागीजी महाराजांचे. त्यांना सूचना करत होते काय करायचं, कारण हे लोक फार कर्मठ असतात. आपल्या भंडारा याच्यामध्ये येऊ देत नाही सोहळ्याने. अगदी काय आहे, कमरेला नुसता एक पंच गुंडाळलेला असतो एवढंच तसं त्यांची जाणीव हम्म. सगळ्यांना वाढून मग जेवतात. म्हणजे आधी एकत्र घेऊन आपण जसं आपल्या शहरी लोक एका टेबलवर सगळे अन्न घेऊन जेवतो, तशी कुठे पद्धत नसते. आणि आमच्या बरोबर हे होते, त्यांनी तसंच घेऊन बसले ते. त्यांना म्हटलं आणि ते आम्हालाही म्हणाले, की "तुम्ही या जेवायला." आम्ही जेवलो आणि जेवण झाल्यावर त्या महंताला खूप राग आला. म्हणे, "असं तुम्ही कसं केलं?" म्हणे. "हे जे काही अन्न आहे आता नुसतं खरकटं झालं म्हणे. तुम्ही याला हात लावला." म्हणे. आणि मग ते खाल्ले आणि त्याच्यावर खूप त्यांचा म्हणजे हे झालं. काय म्हणतात त्याला, त्यांना खूप राग आला, भांडण झालं त्यांचं आणि मग हे दोघं जण निघून गेले पुढे. पण त्या इतक्या वेळात ते जे मुख्य महंत तेही आले. त्यांनी सगळं त्यांना सांगितलं आणि त्याच्यानंतर मग आमच्या लक्षात आलं, की आता आपण जास्त थांबलो तर आपल्यालाही काही शिव्या पडतील. कारण आपणही त्यात जेवलो आहे. म्हणजे आपली शिकवण ज्याला मिळाली. मग बरोबर. आम्ही त्यांना क्षमा मागितली आणि आम्ही निघालो तिथून. संध्याकाळी जवळपास 30 किलोमीटर आम्ही चाललो होतो. संध्याकाळी कोपेश्वर म्हणून एक ठिकाण आहे. ते आधी पूर्वी नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर होतं. पण आता हे झालं, आता सगळं झाल्यामुळे ते थोडंसं बाहेर त्यांनी तो आश्रम बांधलेला आहे. नवीनच झालेला आहे. पूर्ण टिनाचं मोठं शेड आहे. थकलेलो होतो, की असं वाटलं, की आता आसन लावायचं आणि झोपून जायचं. आणि त्या आश्रमाच्या तिथे टोकाला गेलो आणि तिथे आपले महंत उभे होते. नेहमीच्या प्रमाणे दाढी वाढलेली, केस वाढलेले, कंबरेला एक पंचा बांधलेला. आम्ही अगदी स्वेटर वगैरे घालून चालणारे थंडीच्या दिवसात.
आणि ते असे उघडे वागडे होते. आल्यावर आम्हाला म्हणतात की समोर की नाही एक तुम्ही आपलं सामान ठेवून द्या आणि गरम पाण्याने शेकून घ्या. मी सामान ठेवलं तिथे आणि गेलो तिथे. तर समोर असा एक टेबल ठेवला होता, त्या बाजूला खुर्च्या ठेवल्या होत्या, खाली टब ठेवले होते आणि बागी गरम पाणी घालून ठेवलेलं होतं, मीठ घातलेलं. त्या हळूहळू शेकायत बसतो आणि एकदम रिलॅक्स झाली. इतका थकवा गेलेला होता. तिथून उभा राहिलो तर दुसरे महंत काय म्हणतात मला, "अरे ऐसा कर लो ना, जरा गरम पाणी से नहा लो." आता तिथे जवळ ते बोरिंगचं पाणी जो हे होतं, तिथे जाऊन पुन्हा अंघोळ केली आणि जितका दिवसभर थकलो होतो पूर्ण थकवा निघाला. थोड्या वेळाने छान आरती वगैरे झाली तिथे. मंदिरामध्ये कनक बिहारीचं मंदिर आहे आणि जेवण झालं रात्रीचं आमचं सगळ्यांचं. त्याच्यानंतर सगळ्यांना दूध दिलं कारण तिथे गोशाळा होती, मोठ्या प्रमाणात दूध होतं. तर दूध दिलं. दूध पिऊन मी आपला ग्लास ठेवला आणि पुन्हा तर तिथे मी ते दूध त्यांनी दिला मला आणि दूध पिल्यानंतर मी ग्लास धुवून पुन्हा आपल्या जागेवर हातात माझा ग्लास होता. आणि मी खाली बसायच्या आधी मला एक साधू समोर दिसले आणि ते म्हणाले, "इधर आ जाओ." जवळ गेलो त्यांच्या. तो म्हणे, "ये गाय ने एक बछड़ा दिया, उसका चीक निकला है, उसमें गुड़ भी डाला है, सोचा कि आपको दे दूं." तो म्हटले, "बाबा जी, इतने सारे 100-150 लोग हैं, उसमें से आपने मेरे को मुझे चुना, तो आप कुछ मुझे अलग लगते हैं म्हणे, तो मुझे ऐसा लगा की आपको दे दूं." मला आनंद झाला. तरी आपण आनंद एवढा असतो की इतके सगळे 100 लोकांमधून त्यांनी आपली निवड करून आपल्याला हे दिलेलं आहे है ना. बरोबर. तर हे माझ्यासाठी तर एक खूप चांगली गोष्ट होती. पण त्याच्यानंतरची आणखीन एक महत्वाची गोष्ट की जी काही ती शिकवून गेली आणि ती शिकवून गेली म्हणजे एक 90च्या पुढचे एक महंत तिथे आपल्या अंगा ते असे होते की 90च्या पुढचे त्यांना धड चालता येत नव्हतं, 2 काठ्या घेऊन चालायचे. असं मी त्यांना त्या आश्रमात त्या दिवशी पाहिलं होतं. आणि ते स्वेटर घालत होते. आता ते स्वेटर मागच्या बाजूने खाली त्यांना बघायचं नव्हतं. कारण मागे हात जात नव्हता. तर मग मी काय केलं, की म्हटलं त्यांचं थोडा स्वेटर त्यांना खाली सरकवायला मदत करायला लागलं. हेच माझ्या अंगावर मला म्हणाले, "क्यों हाथ लगाया आपने? कल फिर से मेरे साथ मेरे लिए आओगे क्या? सेवा करने का बहुत बड़ा आपको ये है, इच्छा है. जर मुझे अगर जरूरत पडी तर आओगे क्या?" तेव्हा मग मला कळलं, की आपण आपण असं समजतो, की मी कोणाला तरी मदत करतो आहे. पण खऱ्या अर्थाने त्यामध्ये आपला कुठेतरी अहंभावही असला पाहिजे. पण त्यांनी आपल्याला शिकवण दिली, की नाही हे काम मी पण करू शकतो. 90 वर्षाचा आणि 95 वर्षाचा असला तरी बरोबर. माझं स्वावलंबन मीच करू शकतो. हे त्यांनी मला शिकवलं. बरोबर. क्रमेमध्ये तुम्हाला कधी उपाशी झोपायचा प्रसंग आला का? हो. दिवसा तर अनेकदा असा प्रसंग आला, की आम्हाला जेवण मिळालं नाही. पण संध्याकाळचे 2 प्रसंग खूप म्हणजे शिकण्यासारखे आहेत, की ज्यातून आपण खरोखर आपण कुठेतरी कमी पडतोय असं त्यातून जाणवतं. आणि त्यातला पहिला प्रसंग आहे गुजरातमध्ये शेवटचं गाव आहे कवांट नावाचं. एक तालुक्याचं गाव आहे. आणि त्या दिवशी मकर संक्रांतीचा दुसरा दिवस होता. त्यामुळे सगळं गावातली सगळी दुकानं हे सगळं बंद होतं. आणि आम्ही गावात पोहोचलो. मग एकाने आम्हाला थोडासा एक हॉटेल सुरू होतं. त्यांनी थोडा बहुत नाश्ता आम्हाला दिला होता. सकाळी पण फार काही जेवण झालं नव्हतं असं. आणि एका फळवाल्याने आम्हाला थोडीशी केळी पण दिली होती, की खा म्हणून. मग आम्ही गेलो तिथे संध्याकाळी आपली नेहमीची पूजा वगैरे केली आणि लगेच लाईट गेली तिथे. आता लाईट गेल्यानंतर प्रश्न आला, की काय करायचं? बरं दिसत नाही काही. मग आपण आपले पडले राहिलो. मग साधारणपणे 7, 7:30, 8 नंतर तिथला पुजारी आला आणि म्हणाला, की "मैं आपको सदावर देता हूँ, आप सब लोग खाना बनाओ." आता खऱ्या अर्थाने त्या दिवशी एवढ्या अंधारात स्वयंपाक कोण बनवेल बा? कारण काहीच त्याचा उजेडाचं नव्हतं आणि सगळे थकलेले होते त्या दिवशी. म्हणजे जास्त 30-32 किलोमीटर त्या दिवशी पण चालणं झालं होतं. त्यामुळे आम्ही निवांतपणे आता विचार तो "नहीं हम सो जाएंगे" म्हटलं "ऐसे ही, कल देखेंगे सुबह." असं म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांना पुजाऱ्याला वापस पाठवलं. 9, 9:30च्या दरम्यान पुजारी ने खालून आवाज दिला, नर्मदे हर बाबाजी सब लोग नीचे आ जाओ. खाना बनके तयार है." आणि मग त्यामध्ये नेमके लाईट आले. लाईट आल्यावर आम्ही सगळं घेऊन खाली गेलो. तर मध्य प्रदेशमधले 3-4 परिक्रमावासी होते.
त्यांनी सगळ्यांसाठी भाजी आणि त्या तिखट असं जेवण केलं होतं. म्हणजे आपण असं विचार करतो की मैया आपल्याला उपाशी ठेवेल, पण मैया आपल्याला उपाशी ठेवत नाही, हेच त्या उदाहरणातून होतं. दुसरं असं उदाहरण आता आपल्याला सांगता येईल, की आम्ही घाटपिपलिया नावाचं एक गाव आहे. तिथून रात्री मुक्काम करून दुसऱ्या दिवशी निघालो. मग मांगरोल म्हणून गाव आलं आणि पुढे अलीगंज म्हणून एक गाव आलं. अगदी मैयाच्या किनाऱ्यावर राहत होता आणि पोहब सिंग नावाचा एक व्यक्ती स्वतः तिथे सेवा देत होता. तिथे त्यांनी 11, 11:30, 12च्या दरम्यान आम्हाला स्वयंपाक भोजन केलं. काही लोकांनी मदतही केली आणि मग आम्ही जेवण केलं आणि निघालो आम्ही. आता हे अगदी इतके सुंदर दृश्य होतं, की उजव्या हाताला एका दक्षिण म्हणजे थोडंसं उत्तर किंवा दक्षिण वाहिनी ज्याला म्हणतात तशी ती मैया वाहते आहे आणि त्या मैयामध्येही इतकं लोक आम्ही पाहत होतो, की खूप आतमध्ये गेले तरी कुठे खोल नव्हती ती. त्यामुळे लोक आनंद घेत होते आणि आम्ही तिथून निघालो. डाव्या हाताला पूर्ण म्हणजे उत्तर भागाला सगळी मोकळी जागा होती. आणि त्यातून आम्ही चालतोय. मध्ये कुठे छोटे नदी नाले येत आहे, कुठे डोंगरासारखा भाग येतोय, मध्येच कोणाची तरी शेती येते. तिथे काय करतात लोक, की ती जागा रिकामी असते, तर ती पावसाळ्यानंतर ती जागा तिथे गहू वगैरे पेरतात, गहू चना वगैरे. आणि मग दुपारच्या वेळेला तिथे पाणी पण देतात. त्या पाणी दिल्यानंतर ते सगळं चिखलातून जावं लागतं. असं करत करत आम्ही चाललो आहे. ते खुनी नावाचं गाव आहे. तिथे एक लक्ष्मणप्रसाद साहू नावाचे गृहस्थ अगदीच काठाशी बसलेले होते. आम्हाला म्हणाले, "बाबाजी रुक जाओ यहाँ पे थोडासा." त्यांच्याजवळ त्यांनी असं काही फराळाचं साहित्य ठेवलं होतं. तर म्हणलं, "हात में दे दो." "नहीं म्हणे, बैठो." आणि त्यांनी गूळ, फुटाणे, चिरंजीवचे दाणे, थोडंसं वेफर्स, थोडंसं फरसाण असं खाऊ घातलं आम्हाला आणि विचारलं तर म्हणे, "नहीं म्हणे, की मेरा मन यही रमता म्हणे, मेरे घर के लोग सब गाँव में रहते, मैं यही रहता हूँ." आणि असं त्याच्याकडचा प्रसाद घेऊन आम्ही गेलो आणि असं पुन्हा संध्याकाळी हे सगळे शेतं आणि हे करता करता संध्याकाळ होऊन गेली आणि खालून चाललोय आम्ही. गावं सगळी वरती टेकडीवरच्या भागाला आहेत आणि उजव्या हाताला मैया चाललेली आहे. अंधार झाला आणि मग लक्षात आलं, की आता आपण कुठेतरी थांबलं पाहिजे. तर समोर लांब आम्हाला असं पांढऱ्या रंगाचं देऊळ दिसलं. तर म्हणलं आपण या मंदिरामध्ये आता रात्रीचा मुक्काम करूया. आम्ही सगळे ते 5, 7, 10 जण होतो. चढलो तिथे. मंदिरात गेलो तर तिथे जनरली एक पाहिलं मी, की मंदिराचा जो प्रदक्षिणा मार्ग असतो तो मोठा करतात जरासा आणि त्या प्रदक्षिणा मार्गामध्येच तुम्ही आपले आसन लावू शकता. तर आम्ही गेलो तिथे आसन लावलं. त्यांनी आम्हाला चहा आणून दिला. मग नंतर आम्ही आमच्या पूजा वगैरे केल्या आणि अंधार झाला. अंधार झाला तर आम्हाला वाटलं लाईट लागतील तिथे आणि नेमकं त्या गावातली वीजच कापल्या गेली होती. त्या गावाचं नाव आहे केतुधान. त्या केतुधान गावामध्ये पूर्ण गावाचीच वीज कापली, त्यामुळे वीजच नाही. 7:30, 8 वाजले आणि मग सगळे त्या दिवशी तसंच खूप थकलेलो होतो. त्यामुळे काही हिंमत नव्हती काही करण्याची. तो पुजारी आला सदावर देता और रोटी सब्जी बना दो. तर आमच्यामधला एक जण होता त्यांनी पटकन उत्तर दिलं, "बाबाजी अब ताकत नहीं है, इसको खा के सो जा." खा के सो जाएंगे. त्याला विचारायला थोडंसं अपमानजनक वाटलं, की मी यांना हे सगळं देतो आहे. पण तिथे एक साधू बसलेले होते. ते लोटलेलेच होते आमच्या बाजूला. ते ताडकन उठले आणि त्यांचं उत्तर बघण्यासारखं होतं, "ऐसे कैसे भूखे सो जाएंगे, मैया मुझे क्या कहेगी." आणि ताडकन उठले. त्यांनी मागच्या मंदिराच्या मागच्या बाजूला जाऊन लाकडं गोळा केली, विटा गोळा केल्या आणि मग चूल पेटवली. चूल पेटवल्यानंतर मग त्या उजेडामध्ये त्यांनी भाजी आणि पोळ्या केल्या आणि 9:30 वाजता रात्री आम्हाला जेवायला दिलं. त्यांनी जेव्हा जेवायला वाढलं अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी येत होतं. तो म्हटलं, "अरे आज आपण असे प्रसंग आला होता, की आज आपण रात्री उपाशी झोपणार." पण मैया किती कंटाळली आहे, की तिने आम्हाला उपाशी झोपू नाही दिलं. ती आठवण डोळ्यात पाणी अजूनही येतं, की म्हणजे किती प्रसंग आपल्यावर असतो आणि मैया त्यातून तारून नेते. तो एक प्रसंग ऐकण्यासारखा आहे. बरोबर. साधू संतांनी दिलेल्या संकेतांबद्दल काय सांगाल? साधू संतांचे संकेत त्याच्याबद्दल काय सांगाल? साधू अगदी पहिल्या ह्याच्यातच आम्हाला लक्षात आलं, की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, की मी जी परिक्रमा उचलली आहे ती माझी कुलदेवतेचा शोध घेण्यासाठी केलेली आहे. हो. त्यामुळे ज्या रस्त्यामध्ये जिथे जिथे आश्रम होते आणि साधू संत होते, त्या प्रत्येकाची मी भेट घेत असतो.
बरोबर. तर पहिल्याच आश्रमात राघवदास आश्रम महाराज म्हणून मला भेटले. हं, हं, ते हं. मांडवच्या ऋषींची गुफा होती तिथे. बरोबर. अगदी 30-35 वर्षाचे संत हं, आणि अगदी पानं वगैरे खाऊन ते असायची आणि हं, दिवसभर आपली तपश्चर्या त्यांची साधना चालू असायची. त्यांना विचारलं, म्हटलं असं-असं मी शोध घेतो आहे, तर यातून मला काय मार्ग मिळेल? तर मग ते थोडंसं शांत बसले, डोळे मिटले आणि मग मला म्हणाले, की "मी पण अशा प्रकारे शोध घ्यायचा प्रयत्न केला होता आणि एक दिवस मला मला जे काही इच्छित स्थान पाहिजे होतं ते मला मिळालं आहे. तर तुम्हालाही मिळेल म्हणे, की तुम्हाला असं एक संकेत येतील म्हणे तिथे, की तुम्ही थांबाल आणि तिथे. पण ते आत्ताच येतील असं सांगता येत नाही. कारण की अनेकदा असंही होतं, की मैया आपली परीक्षा पाहते आणि ती परीक्षा असताना आपण हा विचार करतो की सहज साध्य आहे, पण तसं काही होणार नाही म्हणे. पण यश तुम्हाला मिळेल कारण तुम्ही खूप मेहनत घेत आहे आणि तुमची तयारी खूप आहे. तर हं. तुम्हाला त्यामध्ये यश असं. बरोबर. पण यात एक छान मला आठवण सांगावीशी वाटते, की हं, आम्ही बुधनीच्या जवळ एक जोशीपुरा म्हणून एक गाव आहे हं, आणि या संध्याकाळी त्या आश्रमामध्ये थांबलो. हं, दुपारी 4-5 वाजता माझा एक चुलत भाऊ नागपूर ते बुधनी स्कूटरनी तिथपर्यंत येऊन पोहोचणार होता. म्हणून मग आम्ही त्याला सांगितलं. हं. त्यालाही थोडी ती जागा माहिती होती. कारण 18 वर्षापूर्वी त्याच्याबरोबर आम्ही मोटरसायकलने गेलो होतो. तर त्याला मी सांगितलं, "या आश्रमात मी थांबणार आहे." तो बरोबर तिथे पोहोचला. आम्ही ते रात्री तिथे मग स्वयंपाक वगैरे केला. 3-4 जणांनी मिळून जेवलो आणि मग त्या जो आश्रम होता त्याच्या अगदी जवळ एक थोड्या अंतरावर एक मंदिर होतं काली मातेचं. हं, देवीचं मंदिर आणि तिथेच एक बाबाचा दर्गा होता. हं, आणि तिथे त्या नर्मदापुरम गावामध्ये एक महाराज होते. ते तिथे बसायचे आणि तिथे त्यांना काय सिद्धी प्राप्त होती, तर अनेक लोकांना ते आपले त्यामध्ये मार्गदर्शन करायचे. कोणाला अडचण असायची, माझ्या मुलाला नोकरी लागेल का? माझ्या मुलीचं लग्न होईल का? किंवा माझ्या मुलाला म्हणजे हे मूल-बाळ होईल का? असे जे काही प्रश्न त्यांचे असायचे ते सांगायचे. तर संध्याकाळी ते सगळं आटोपल्यावर आमच्या आश्रमात आले. त्यांची भेट झाली आणि त्यांना मी मग प्रश्न केला, की "बा हे मला असं-असं मी शोध घेतोय, कुठे मिळेल का?" तर त्यांचं उत्तर बघण्यासारखं आहे. म्हणजे मला संकेत म्हणाले. तर ते म्हणाले, की "अभी आपके साथ बहुत दैवी शक्तियाँ चल रही है और साथ में है और मैया जो है वो आपके साथ में चल रही है और आपका पूरा संरक्षण कर रही है। अब ये सब मैया और आपके बीच में मैं आना नहीं चाहता। आप परिक्रमा पूर्ण कीजिए और फिर मुझे मिलने आइए, तब मैं उसका जवाब दूँगा। अब मैया और आपके बीच में मैं आना नहीं चाहता। बरोबर, एक संकेत है। आप बरोबर. जो प्रयास करें उसका जवाब ज़रूर मिलेगा। हां, बरोबर. तुमच्या बाबतीत काही अनाकलनीय प्रसंग घडले का परिक्रमेमध्ये? हो. म्हणजे आपल्याला आपण विचार करत असतो, आपण परिक्रमा करत असतो हं, आणि काही प्रसंग असे घडून जातात, हं, की ज्याचा आपल्याला काही लिंक लागत नाही किंवा आपण विचारही करत नाही. त्या हं, विचाराच्या पलीकडचे ते असतात. हं, हं, या बुधनीपासूनच पुढे दुसऱ्या दिवशी आम्ही अ, हतनोरा म्हणून जे गाव आहे, त्या हतनोरा गावात गेलो. त्या हतनोरा गावात गेलो संध्याकाळी खाली मैया आहे तिथे स्नान वगैरे करून आमची नेहमीची पूजा वगैरे केली आणि हं, त्या मंदिरामध्ये आरती होती. हं, मंदिरामध्ये हनुमानाचं मंदिर होतं. त्या मंदिराच्या आरतीमध्ये आम्ही सगळे लोकं परिक्रमावासी सामील झालो. आरती झाली. ते करत असताना एक एक 30-35 वर्षाचा एक तरुण युवक माझ्याकडे पाहून नेहमी हसत होता. म्हटलं, "हा माझ्याकडे पाहून काय हसतोय?" आणि त्याच्यात काय त्याला माझ्याकडे पाहण्यात हे होतं मला कळेना. आणि आरती संपली. सगळेजण आपापल्यात गेलं. त्यांनी मला इशारा करून थांबवलं, की "बाबाजी रुको." गेलो, थांबलो तिथे. मग सगळे निघून गेले होते. तो म्हणे, "बाबाजी आपको विशेष लग रहे हो." म्हणे. म्हटलं, "क्या विशेष है?" मैं बोला, की मी तर म्हटलं, की एक साधा लुंगी आणि बंडी घातलेला, केस वाढलेले, दाढी वाढलेली, सगळी पांढरी झाली. म्हणजे न बघ चर्या जी असते माणसाची, ती न हं, बघण्यासारखी असते परिक्रमा. पण हं, काय हं, असं काही होत नसतं. एखाद्या साधू संतांसारखी ती चर्या असते. हं. तो नहीं म्हणे, "आपके चेहरे पे कुछ तेज दिख रहा है." क्या है? तो म्हणे, "आपको जब आप मुस्कुरा रहे थे तो पता चला कि आप मेरे पिताजी जैसे दिखते हैं। आपकी मुस्कान और आपके पिताजी की मुस्कान हं, मेरे पिताजी की मुस्कान होती है।" बोला, हं, "ऐसा कैसा हो सकता है? हं, या मेरे जैसा कैसा हो सकता? आपको
अक्षराचे लगेगा बोले. त्यांनी धावत गेला, त्यांनी मोबाईल आणला आणि त्यातून त्यांनी वडिलांचा फोटो दाखवला. आणि ती व्यक्ती अगदी माझ्यासारखी दिसत होती. आणि मग मला आश्चर्य वाटलं की ही व्यक्ती माझ्यासारखी का दिसते. मग त्याला म्हटलं "ऐसा क्या है आपको लगा कि मेरे से मिलना चाहिए." तो म्हणे 3-4 महीने पहले ही मेरे पिताजी का देहांत हो गया और मुझे बेचैनी थी तो घर के बाहर निकला और मैं यहाँ आके मैया किनारे रुका और जैसे आपको देखा तो एकदम मुझे शांति हुई. बोले आपको देखा लगा की मुझे पिताजी है. आणि मग त्यांनी म्हणे पैर पड सकता हूँ क्या. म्हटलं पडिये उसमें क्या है. जसा अगदी लोटांगण घातल्यासारखं त्यांनी मला नमस्कार केला आणि त्याला मी उठून उभं केलं आणि मग दर्शन त्याच्या डोळ्यात पाणी आणि माझ्या डोळ्यात पाणी आणि मग त्याची आणि मग आम्ही अगदी मूकं म्हणजे न बोलता आपापल्या जागी गेलो. हा एक प्रसंग खूप अनाकलनीय ज्याला म्हणतात तसा आहे. दुसरा एक प्रसंग माझ्या बाबतीत घडला तोही 2 प्रसंग अजून आहेत. ते दोन्ही सांगतो. उत्तर तीरावर मी सांगितलं एक ठाड पठार नावाचं गाव सांगितलं. तिथून आम्ही ते मला जे त्रास झाला म्हटलं. तर तिथे एक त्या आश्रमामध्ये शंकरगिरी नावाचे एक महाराज होते, महंत. तर त्यांनी आग्रह केला की तुम्ही आता जेवूनच जा. जेवायला उशीर होता. मग आम्ही गप्पा केल्या आणि मी सांगितलं की मी अशी परिक्रमा या कामासाठी करतोय. तर ते मला म्हणाले की तुम्ही स्कंदपुराण पहा म्हणे. आपल्या इथे आश्रमात असेल तिथे पहा. मग आम्ही आश्रमात तिथे पाहिलं. पण त्यांनी आणखीन माझी चौकशी केली, बरीच माहिती घेतली आणि मग जेवण करून आम्ही निघालो पुढे. वापस जेव्हा आम्ही अमरकंटकाला गेलो आणि वापस आलो, तर दक्षिण तीरावर रत्ना म्हणून गाव आहे. तिथे त्यांचा दुसरा एक आश्रम होता. आणि नेमकं माझ्याबरोबर ते काळेबेर महाराज होते अमरकंटकला. तिथे मी थांबलो आणि ते थोडे पुढे गेले आणि पुन्हा माझी त्यांची ताटातूट झाली. ते पुढे निघून गेले. 2 दिवसांनी जेव्हा मी तिथे म्हणजे करंजिया नावाच्या गावात होतो, तिथून पुढे निघालो, तर त्या काळेबेरे महाराजांना फोन आला, की शंकरगिरी महाराज तुमची वाट पाहताय, तुम्हाला बोलवलंय आणि तुम्हाला आज जायचं आहे तिथे. म्हटलं ठीक आहे. मग त्या दिवशी तर ठरवलं की तिथे जाईन म्हणून मी. आणि मी तिथे गेलो संध्याकाळी. त्यांना इतका आनंद झाला की म्हणे बाबाजी संजय बाबाजी बहुत आनंद हुआ आपसे बहुत बात करना है. मग रात्री आमचं पूजा वगैरे झाली, जेवण झालं आणि मग आम्ही बसलो गप्पा मारता मारता अनेक त्या गोष्टी आमच्या चालल्या असताना शेवटी ते एवढे म्हणाले की बाबाजी एक विनंती है. म्हणजे क्या है बाबाजी. बड़ा आज्ञा करो. तो म्हणे अपना यहाँ पे हाड़ पठार और रत्ना में 2 आश्रम है और दोनों आश्रम का जो काम है वो सुचारू रूप से चले, इसलिए मैं ट्रस्ट बनाना चाहता हूँ. तो ट्रस्ट बनेगा तो मुझे कुछ मदद भी मिलेगी और मैं आश्रम बहुत अच्छी तरह से बना सकूंगा. और मुझे ऐसा लगता है कि मैं इस आश्रम का जो ट्रस्ट बनाने का काम है वो आप करें और आप ही इसके अध्यक्ष बने. आता हे माझ्यासाठी मोठा म्हणजे शॉक होता की माझ्यामध्ये असं काय विशेषता आहे बा की मला म्हणतात आहे की तू अध्यक्ष बने. तर माझ्या लक्षात आलं की आपण काही एवढे मोठे नाहीये की आपण आता परिक्रमेत आलो उत्तर आपण देऊ शकत नाही. तर त्यांना म्हणाला की मैं परिक्रमा होने के बाद मैं उसका जवाब दूंगा. की त्यानंतर त्यांच्या दोस्तांना मला फोनही आले. पण माझ्या लक्षात आलं मी एक दोस्ताश्रमी माणूस आणि मी या सगळ्या जे महंत आहेत हे सगळे लोक ज्यांचं जे जीवन आहे त्याच्याशी मी कुठे मॅच करू शकेल किंवा हे मला माहिती की मी मॅच नाही करू शकत. म्हणून त्यांना बाबाजी इसके बाद में नहीं आपसे बात मैं नहीं कर सकूं. ही दुसरी घटना. तिसरी एक अशी घटना आमची झाली की मी त्यानंतर चालत होतो नरसिंगपूर. तर त्या दिवशी नेमकं मूल जवळपास नरसिंगपूरपर्यंत 30 किलोमीटर मी चाललो होतो आणि 30 किलोमीटर नंतर पुन्हा 20 किलोमीटर करेली गावात जायचं होतं. त्या दिवशी मी सांगितलं मागच्या ह्याच्यात सांगितलं होतं की माझे पाय खूप दुखायला लागले होते आणि अक्षरशः मी थकून गेलो होतो आणि करेलीला पोहोचलो होतो. मला काही करायचं हे नव्हतं. त्या दिवशी मग रात्री तिथे देवेंद्र गोस्वामी नावाचे एक परिक्रमा तिथले भक्त होते आणि त्यांनी सेवा द्यायचं ठरलं. तर त्यांनी घरून सगळं स्वयंपाक करून आणला. जेवण झालं. जेवण झाल्यावर त्यांनी माझं नाव डायरीत लिहून घेतलं. म्हणे आपका नाम डायरी में लिख लेता हूं म्हणे पता नहीं कब आपकी जरूरत पडे. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे 5-6 जणांचा पहिला ग्रुप तो तिथे थांबला आणि दुसऱ्या ग्रुप बरोबर मी निघालो कारण मला पायाला खूप त्रास होता. आणि एक समोर एक करपगाव नावाचं गाव आहे.
म्हणजे राजीव कुशवाहा नावाचा एक मुलगा सगळ्यांना सेवा देत असे. आम्ही त्याच्याकडे थांबलो, त्याच्याकडे चहा प्यायलो आणि यांचा देवेंद्र गोस्वामीचा फोन आला. म्हटलं बाबा कालच आपण बोललो आणि आज लगेच यांचा फोन आला. त्यामुळे बाबाजी असं आहे की भगवत ते भगवान म्हणायचे सगळ्यांना, भगवान म्हणतात. तर भगवान एक आपसे काम था. म्हटलं क्या है बाबाजी, आज्ञा करो. तो म्हणे असं अपनी एक बहन है म्हणे आश्रता पाठक, वो गाडरवारा में रहती है, उसने परिक्रमा किया और वो एक अन्न छत्र का उद्घाटन करना चाहती है और उसका उद्घाटन आपके हाथों से करना चाहती है. तर मला पुन्हा आश्चर्य वाटतं की इतके सगळे असताना, साधू संत असताना परिक्रमावासीच्या हातून काय करायचं? तर ते म्हणे परिक्रमावासी हे एक प्रकारचे साधू संतच असतात. म्हणजे मीच नाही तर माझ्यावर असणारे सगळे. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही तिथे गेलो, गाडरवाड्याला पोहोचलो तिथे आणि मग तिथे त्यांचं विधिवत उद्घाटन करून पुढे निघालो. तर हे तिन्ही प्रसंग एक आपल्याला काहीतरी वेगळी अनुभूती देऊन जातात आहे, की जे आपल्या मनातही नसतं किंवा हे आपल्याला एवढं विशेष महत्त्व का मिळतं? तर बरोबर. त्याच्या मागे जेव्हा मी विचार केला, तर ही सगळी नर्मदामाईची कृपा आहे. म्हणून हे सगळं आपल्याला त्यामध्ये मिळतं. बरोबर. छान प्रसंग होते. म्हणजे आपल्याला अपेक्षा नसताना पण एवढा मान सन्मान मिळतो परिक्रमेमध्ये. परिक्रमा एक ग्रुपनी आपण एकत्र सुरू केली तर तो ग्रुप आपला शेवटपर्यंत टिकतो का? आणि त्या तुमच्याबरोबर ग्रुपनी चालणारी माणसं त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? हा खरंच म्हणजे थोडासा आनंद म्हणजे एक विषय आहे, की सगळ्या ठिकाणी असं म्हटलं जातं, की तुम्ही त्यांच्याबरोबर चालत असतात, ते सतत तुमच्याबरोबर नसतात. त्यांची बरोबर. फाटाफूट होते कुठेतरी. हो. आम्ही ऐकलं होतं असं, हं. पण प्रत्यक्ष आपल्याला अनुभव येईल असं वाटत नव्हतं. हं, हं, हं. तर सुरुवातीला निघालो होतो माझ्या बरोबर हं. नागपूरचे वृंदा दापके आणि अरविंद दापके असे दोघंजण आणि मी असं हं. आम्ही साधारणपणे 1.5 महिना चाललो. पण ते 1.5 महिन्यानंतर आम्ही उत्तर तीरावरून आलो आणि हं. मग 1-2दा असं झालं, की नेमकी त्यांची आमची चुकामुक होत गेली. म्हणजे हं. मी आधी सांगितलं, की त्या बखतगडच्या तिथे म्हणजे अ, कवांच्या पुढे आम्ही चालायला लागलो आणि हं. नेमकं त्यांनी त्यांना त्यांची एक हे होती, की त्यांना खूप सामान पाठीवर घेऊन चालता येत नसे. तेव्हा हं. ते काय करायचे, की दुसऱ्याला सामान देऊन द्यायचे आणि ते हं. सामान पुढच्या गावात पोहोचवून द्या म्हणायचे. बरोबर. ते नेमकं त्या गावामध्ये एक नवलजा म्हणून गावामध्ये आम्ही पोहोचलो. यांनी सामान पाठवून दिलं होतं रेंदाकडे हं. आणि नवलजाला आम्ही पोहोचलो. तिथे अजून 8-10 परिक्रमावासी होते. तर एक मैया होती म्हणजे माताराम ज्याला म्हणतो. तिने सहज त्यांना विचारलं, की "आपलं सामान काय आहे? तुमचं सामान कुठे आहे?" तर म्हणे, "आम्ही समोर पाठवून दिलेलं आहे." हं. तर थोडंसं तिने म्हटलं, की "तुम्ही कसे परिक्रमावासी आहे, की आपलं पाठीवरचं सामान तुम्ही दुसरीकडे पाठवून दिलं. तुम्ही हं. परिक्रमा करताय की खूप करताय?" मग हं. पुन्हा त्यांना कुठेतरी त्यांचा वेदना राग आला आणि ते पुढे निघून गेले. आता बरोबर. बखतगडला मग आम्ही चहा पाणी घेतला आणि म्हटलं आपण हे इकडनंच गेली असतील कारण आधी आमचं बोलणं झालं होतं की बखतगडला जायचं आहे. मी जायला लागलो बखतगड गावात पोहोचतोय तर एक जण मला चालताना दिसले. तर बोललो मी त्यांच्याशी ते पांढरी टोपी वगैरे घातली होती. म्हणले आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले पक्के दिसतात हं. पांढरी टोपी घातली वारकरी होते ते. तर विचारलं तर म्हणून माझं नाव दत्ता शिंदे मी पुणे जिल्ह्यात शिरूर तालुक्यात राहतो. हं. आणि आमची अशी गप्पा मैत्री झाली आणि त्याच्यानंतर आम्ही 8-10 दिवस चालायला लागलो. त्याच्यामध्ये अनेकदा त्या दापकी आणि आमची चुकामुक होत असे. आता शेवटच्या प्रसंगाला आलो, की आम्ही मांडूगडपर्यंत आलो. आणि त्याच्या आधी त्या दिवशी खूप आम्हाला थकवा आलेला होता. खायलाही फार मिळालं नव्हतं, कारण दुपारचं जेवणच झालं नव्हतं. हं. संध्याकाळी आम्ही त्या मांडूगडच्या पायथ्याशी थांबलो आणि मांडूगडच्या पायथ्याशी थांबल्यानंतर म्हटलं आता आपण काही पुढे जाऊ शकत नाही. कारण हं. पुढे 5 किलोमीटरचा ट्रॅक आणि तिथून 3 किलोमीटर अजून राम मंदिर होतं. चतुर्भुज राम मंदिर इतकं चालायचं होतं. तर म्हणलं आपल्यात एवढी शक्ती नाहीये, तर मी इथे थांबतो असं त्यांना म्हणालो. हं. आणि ते म्हणाले, की "नाही आता दोघं समोर जातो" आणि ते पती-पत्नी समोर निघून गेले. बरं दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठून थकवा निघाला आम्ही पुढे चढलो, वरती गेलो आणि ते म्हणाले, की "आम्ही पण आमच्या तिथून निघालो आहे." तर म्हटलं, "तुम्ही थांबा, तुम्ही थोडा वेळ थांबा, मी तुमच्यापर्यंत पोहोचतो 1-2 तास लागतील." म्हटलं मला, "तुम्ही तिथे थांबले आहे तिथे." नाही म्हणे, "आता आम्ही समोर निघतो." म्हटलं, "ठीक आहे, मैयाची इच्छा." आणि ते पुढे निघाले. आणि खरं म्हणजे त्यांची त्या त्या दोघांची माझी तटाटूट झाली. आता हं. त्याच्यामध्येही मग मी दत्ताजी शिंदे, मग आणखीन एक जण आम्हाला कोकणातले एक
मिळाले दोघं, असे एक शिरपूर मधले माळी मिळाले, असे 4 जण मग आम्ही पुढे चालतो आहे आणि लक्कडकोटच्या जंगलात. त्या लक्कडकोटच्या जंगलात आल्यानंतर पहा कसं म्हणजे प्रसंग असतो, की पिपरी नावाचं गाव लागतं आतमध्ये दाट, आणि तिथे आम्ही जसं पोहोचलो तर मला चपला त्यांच्या दिसल्या, म्हणजे त्यांचे वाहन दिसले. लक्षात आलं म्हटलं हे इथेच थांबले आहेत आपले इथे. आणि तिथे त्यांची जी पत्नी होती तिचे म्हणजे पोट खराब झालं होतं, की आता त्या परिक्रमेत प्रत्येकाचं काही ना काही आणि होतच. आणि मग त्यांना काही हालता येत नव्हतं. एक दिवस आधीपासून थांबले होते. पण डॉक्टर आले. डॉक्टरनी सांगितलं, की आता तुम्हाला जाता येणार नाही. आणि त्या रात्री थांबलो. ते म्हणाले आम्हाला 2 दाबके, की आपण सोबतच जाऊ म्हणे उद्या. म्हटलं ठीक आहे, जाऊया हं. उद्या सकाळी. पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या पत्नीची तब्येत आणखीन खराब झाली आणि शेवटी ते म्हणाले, की आता तुम्ही पुढे जा. अशा पद्धतीने तोही प्रसंग आला, की पुढे निघालो. आता आम्ही जबलपूरच्या पुढे निघालो आहे. आम्ही तेव्हा 7-8 जण होते. म्हणजे त्यात आणखीन मध्ये 2-3 जण ॲड झाले होते. हं. एक पुण्यातले एक दोघं तिघं जण होते. आता मला हं. एकदम नाव लक्षात आलं तर सांगेन. एक स्वप्नील, एक मुंबईचा मुलगा होता, एक पुण्याचे होते. असे 6-7 जण आम्ही निघालो आहे आणि तिथून एक 2 रस्ते रस्ते असतात. एक मंडल्याकडनं जाणारा आणि एक निवासाकडनं जाणारा. तर आम्ही त्या दिवशी निवासाचा रस्ता निवडला होता आणि एका ठिकाणी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो. तर तिथे पुढे मोठा घाट होता. तिथे आम्ही एक 6-8 जण निघालो. तर माझ्याबरोबर शिंदे म्हणून जे होते, ते नेमके आम्ही एका काय म्हणतात तर आडमार्गाने किंवा जवळच्या मार्गाने पहाड चढून वगैरे त्या बंजारी मठात पोहोचलो आणि हे शिंदे तिथे दिसेच नाही. तर शिंदे का नाही आले? मग आम्ही तिथे जेवण वगैरे केलं. तिथे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जेवण केलं. पुढे निघालो. पुढे हातीतारा म्हणून एक गाव आहे. हं. तिथे ते पुन्हा आम्हाला शिंदे भेटले. पहा म्हणजे ताटातूट कशी व्हावी, की असा बरोबर. प्रसंग आहे, की तिथे आणि नेमकं त्या दिवशी तिथे माझा एक मित्र आहे, जे मला त्याने खूप मार्गदर्शन केलं बरोबर. या परीक्षेमध्ये, हं. अनुराग सांकला म्हणून. हं. तर ते म्हणाले, "इतक्या तुम्ही हळू-हळू चालताय म्हणे रोज 20 किलोमीटर. आता उन्हाळा सुरू झालेला आहे. हं. मार्च महिना जवळ आलेला आहे, फेब्रुवारी शेवट. तर तुम्हाला गती वाढवावं लागेल." मग मी सगळ्या सहकाऱ्यांना सांगितलं, की आता आपल्याला गती वाढवायला पाहिजे. नाहीतर आपल्याला मग उन्हाळ्याचा त्रास होईल. तर म्हणे, "हो, चालू" म्हणे. आणि हं. त्या दिवशी आम्ही पुढे निघालो. तर हं. माझ्याबरोबर तो मुंबईचा मुलगा होता. तो आणि मी आम्ही सोबत-सोबत निघालो समोर आणि हे दोघं तिथेच थांबून गेले. म्हणजे काय हं. म्हणतात त्याला, हिंदी आणि त्यावरून ते कोकणचे एक जण हं. गृहस्थ होते. ते दोघं तिथेच थांबून गेले आणि आम्ही दोघं समोर गेलो. आता पुन्हा म्हणजे नियती म्हणा की मैया तुम्हाला हं. कसं हे म्हणजे ते आम्ही पुढे बिजोली नावाच्या गावात थांबलो आणि तिथून पुढे शहपुरा गावाकडे जायला निघालो. हं. दुसऱ्या दिवशी तो आणि आम्ही चाललो आहे आणि त्याच्या बॅगचे पट्टे तुटलेत. हं. त्या गावात पुढे गाव मिळालं, तिथे काहीच सामान मिळालं, साधन मिळालं नाही. आम्ही बेल्ट म्हणजे दोरी घेतली आणि दोरीने बांधून त्या शहपुराला पोहोचलो. तिथे गेल्यावर हा म्हणतो आहे मला, की बाबाजी म्हणे, "आता मला तर बॅग नीट केल्याशिवाय तर काही मी जाऊ शकणार नाही" म्हणे. हं. कारण की चालूच नाही शकणार. त्यापेक्षा मी उद्या विकत घेतो म्हणे छान आणि मग त्या बॅग आणि बाकीचं जे सामान जास्तीचं आहे तेही मी पाठवून देतो. तर हं. तुम्ही उद्या सकाळी एक्सपोर्ट करा. हं. आता त्या कारणामुळे संध्याकाळी पुण्याचे एक वारीमध्ये जाणारे विनायकराव काळेबेरे, त्यांची पत्नी हं. विद्याताई आणि देवराम असे तिघांना त्यांची माझी भेट झाली होती. गप्पा झाल्या आणि दुसऱ्या दिवशी मी एकटाच निघालो. 10-12 किलोमीटर चाललो असेल, तर 10-12 किलोमीटरच्या तिथे मला हे दोघं जण दिसले. तर ते सहज म्हणाले, "चला म्हणे आता आमच्यासोबत" आणि बरं. आम्ही पुढे अ, प्रवास केला. अक्षरशः मग पुढे जोगी टेकडी आलं. अ, अगदी म्हणजे अमरकंटकला मी सांगितलं जो प्रवास केला मी जंगलातला हा सगळा करून आम्ही अमरकंटकला थांबलोय. दुसऱ्या दिवशी दुपारी आम्ही मैया की बगीचा म्हणून तिथे पूजा एकत्र केली आणि हं. तिथे ते त्याच दिवशी मला भेटायला भिलाई म्हणजे मध्य प्रदेशमधून माझे 2-3 नातलग, काकू आणि भाऊ वगैरे असे भेटायला येणार होते. हं. त्यांनी ठरवलं की आम्ही तुला इथे भेटायला येतो. म्हटलं ठीक आहे. आणि हं. म्हणून मग मी दक्षिण तीर आम्ही पूजा केली आणि दक्षिण तीरावर एक आश्रम होता तिथे थांबलो. आणि हे तिघं पुढे निघून गेले. मग पुन्हा या तिघांची माझी टाटाटूट झाली. हं. आता त्यानंतर अमरकंटक नंतर 3-4 दिवस मी एकटाच पायी चाललो.
बरोबर. त्यातली काही राजकारणाची घटना वगैरे सांगितली की ते मला ते कोल्हे वगैरे भेटले होते. हं. तर त्यानंतर मी ठरवलं की आता आपण कधी साथी शोधले पाहिजे. हं. आणि त्या दिवशी देवगाव नावाचं एक गाव आहे. त्यामध्ये बुढी नदी आणि नर्मदा नदी संगम आहे. बुढनेर नदी म्हणतात. तिथे आम्ही स्नान वगैरे केलं आणि आसन लावलेलं होतं. महाशिवरात्रीचा फराळाचं खाऊन वगैरे तो. तर एक महाराष्ट्रातले 4-5 जण माझ्या आजूबाजूला त्यांनी आसन लावलं. मराठीत बोलत होते म्हणून आपला केला. नाशिकमधले 4 भाऊच होते शिंदे नावाचे आणि एक दत्ताजी राऊत म्हणून एक लोणार सरोवरच्या जवळचे. तर ते मला म्हणाले, "तुम्ही एकटेच आहे का?" म्हटलं, "हो, एकटेच आहे." "चला," म्हणे, "आमच्यासोबत." म्हटलं, "चला." सोबत मिळाले आणि मग दुपारनंतर आम्ही त्यांच्याबरोबर निघालो हं. आणि मग जवळपास 8-10 दिवस ते आणि मी सोबत होतो. बरोबर. आणि सांगितलं की नरसिंगपूरच्या तिथे माझ्या पायाला त्रास झाला खूप आणि करेलीला आम्ही थांबलो आणि मग ठरवलं त्या दिवशी मला नागपूरचे 1-2 जण आणि असे आणि अक्षरशः माझी त्या दत्ताजी राऊतांना म्हणालो की आता मी आता तुमच्याबरोबर काही इतकं चालू शकत नाही. याचं कारण असं आहे की दत्ताजी राऊत बरोबर आम्ही 30-30, 40-40 किलोमीटर रोज चालायचो त्यांच्याबरोबर आणि त्यांना ते शेतकरी होते. त्यांना स्पीड होती. पण त्यांची माझ्यावर काय श्रद्धा होती माहित नाही. ते जेव्हा ते म्हणायचे, की "तुम्ही काय ते साधू पुरुष दिसताय, तुम्हाला आम्ही सोडणार नाही." तर मला ते 3-4दा ते म्हणाले आमच्या बरोबर. प्रवासामध्ये आणि त्या दिवशी अक्षरशः रात्री मला त्यानं म्हटलं, की "दत्ताजी, आता मला काही तुमच्यावर येताना काय खूप दुखत आहे आणि मी 40 किलोमीटरचा आहे, आता काही थांबू शकत नाही." तर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. खूप सकाळी कुलकर्णी, रांगोळे आणि राजापूरकर असे 4-5 जण मिळून त्यांच्या ग्रुपला मी जॉइन झालो आणि शेवटी ओंकारेश्वरपर्यंत त्यांच्यावर प्रवास केला. असे 4 ते 5 याच्यामध्ये मी ते सगळा प्रवास केला असा आहे. बरोबर. वेगवेगळी लोकं मिळत राहिली, त्यांची तातडतोड हो, होत राहिली, हो. परत मिळत राहिली. असं होत राहतं. म्हणजे एक ग्रुप आपला शेवटपर्यंत टिकत नाही, वेगवेगळे लोकं आपल्याला भेटत जातात परत. आणि या आणि सहज होतात म्हणजे आपण असं विचार करतो, हं. पण ते कारण शोधता येत नाही आपल्याला. काहीतरी हां, कारण मिळतं. बरोबर. तर तुमच्याबरोबर परिक्रमेबद्दल बोलून छान वाटलं. तुमचे अनुभव ऐकताना मी स्वतःच प्रवास करत होतो असं मला वाटत होतं. एवढं सुंदर तुम्ही वर्णन केलं. तर तुम्ही वेळात वेळ काढून चॅनलला परत एकदा मला तुम्ही तुमचे अनुभव कथन केलेत त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. आणि ह्याच नोटवर आपला हा आपण व्हिडिओ संपवूया. परत आपण भेटूया काही नवीन प्रश्नांसह. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोपर्यंत नर्मदे हर. काका नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर.